ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। खारेपाटण येथील सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत आज दुपारी 12:30 वाजता अनोळखी व्यक्तीकडून एका ग्राहकाच्या हातातील रोख रुपये 1 लाख खेचून घेऊन रक्कम मोजण्याच्या बहाण्याने त्यातील 23,500 रुपये काढून घेत उर्वरित रक्कम ग्राहकाला परत करत अज्ञात चोरट्याने तेथून पळ काढला। मालवण तालुक्यातील गौंजे चिवरी येथे प्रकाश मिस्त्री यांच्या शेतातील विहिरीत पडलेल्या वन्यप्राणी गव्याची वन विभागाकडून यशस्वी सुटका करण्यात आली। हा प्रकार आज पहाटे घडला। वैभववाडीतील स्टॉल धारकांना गणपती बाप्पा पावलाय। 11 सप्टेंबर रोजी होणारी स्टॉल हटाव मोहीम गणेशोत्सव होईपर्यंत होणार नाही, त्यामुळे छोट्या व्यावसायिकांना दिलासा मिळालाय। वेंगुर्ले शहरात मोकाट फिरणाऱ्या गुरांमुळे वाहतुकीला आणि नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय, त्यामुळे आज थेट संबंधित जनावरांच्या मालकावर कारवाई करण्यात येणार असा इशारा मुख्याधिकारी परितोष कंकळ यांनी दिलाय। मोटार वाहन ऍक्टचे उल्लंघन करणाऱ्या 32 जणांवर वेंगुर्ले पोलिसांनी कारवाई करत न्यायालयात पाठविण्यात आलेल्या संबंधितावर दंडात्मक कारवाई करत दंड जमा करण्यात आलाय। वेंगुर्ले पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ट्रॅफिक पोलीस मनोज परुळेकर व गौरव परब यांनी ही कारवाई केली। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।